ಹಂಗಶಿಲೆ ನನ್ನಿ ಮಾಯಿಲ್ ಪ್ರತಿಬಂಧು ಬಾಂಧವಾಂಕ ಕಿಟ್ಟ ಮಾಯಿಲ್ ನಮಸ್ಕಾರ ವೈ ನನ್ನಿ माईक आज रजा खैंग गेला म्हणून गोतना मिगेल सकाळी मॉर्निंग वॉकाचे एक काट्या पूजा मिगेल 2-3 घरच पडे तशी सुरेख नानी माईल घराक बेल मारला रे कोणी बागल कानाच्या बा कसं म्हणून गोतना तशी हांव नेक्स्ट पार्वत माईले हांग काट्या पूजा वताना ती म्हणाली तुमक गोतस नवा ती पार्वत माई वय उज्जु खाऊन इंगाड हाकत माळेली वय पंचादिके माळा तिक पूरा गोतुस म्हणून ती गेलांग रेगली कसं अवस्था नानी माईला म्हणून पळयतना पार्वत माई म्हणाली अय्यो तुक गोतना मे तुगी फ्रेंड नानी माई तिका आस्पत्रे गेला काही नवे ब्रेस्ट इम्प्लांट काही म्हणाली हा मग किंच गालचे बाब गालचे हाड खडेक हा सांगलाय कसं नाही इम्प्लांट अयो इथे चंद 16 वर्षाची लेशी असती नानी माई कसला तिका या प्रायरी सूर जाला म्हणून मग बिष्टाईल हवे आणि कुडले एक पासून नानी माईल घरा रिगली श्रीराम जय जय राम म्हणून नामस्मरण करताची बेलवती लारी इथे की पुण्य खिनिगोळे मामान ओपन केले डोर सुरेनीन गेले कशस नानी माई सौखीन मे मला अर्थ म्हणाल कसं झाला नानी ग सौख्य स्मृती नाही पार्वत माई म्हणाली ती की इम्प्लांट केला काही म्हणून कडे खिनिगोळे मामू हाशा सूर केले तो म्हणाल तुम गेल पळे काट्या पूजेत पंचादिका आमची जीव काढता कसकस नाकन तिर भोंगताच्या बातूनी भान मनुष्य म्हणालो खडीक बागल ओपन करून म्हणालो तूच पडे कशी असती म्हणून गार्डन आवेली आता गार्डन सीजन न मैं नानी माई हाता मेळच्याची के कष्ट वय सगळं दिसू माती गोबर शाण म्हणून ती गार्डन लोळत असत बा कडेक नानी माई सांगले नानी माई तुगेले एक इम्प्लांट दाखई पळया म्हणून तीन म्हाका या कान दाखयन कसला अवस्था इम्प्लांट प्लांट अशिला इम्प्लांट जावन नानी माई आस्पत्रे घालाय आमगेली पार्वत माई पंचायत के माळा मान तुमक पूरा ताकीद करता यंग जनांक मंथारांक अर्ध प्रायांक पूरा दावान दिलेले ते तुमगेले दवन घेयाची देहावटू कसले इम्प्लांट आणि करूच नकाची असल नानी माईन केलेले इम्प्लांट गार्डन आवटू कितले खेळाची 100 तुमगेले फुडले ब्राणी असलारी यूज येता तांतू चिट्टींतू पुरा फुलन घालून ओयलारी भारी छंद जाता आणि हँगरारी रांबका नानी मायली आयडिया भारी लायजले फायदा कोण हावे इम्प्लांट सुरू करता वय निगेलांगात नाही येता नमस्कार अनेक दिसू नानी माई पुरसतन तुमक पुरा मेळव्यात काही अपास प्रीती बंधू बांधवांक नानी माईला नमस्कार येता